नमस्कार भावांनो, माझं नाव कृष्णा पुजारी. स्वागत करतो मी तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे कृष्णा ग्राफिक्स. तर भावांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा. तर भावांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माझे जेवढे काही व्हिडिओ असतात त्याचे मटेरियलची लिंक डाउनलोड करता येत नाही. तर त्याचे कारण असे आहे की भावांनो, मी एक अशी लिंक बनवली आहे, जोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणार नाही तोपर्यंत ती मटेरियलची लिंक ओपन होणार नाही. तुमच्यापैकी बरेच जण येतात, माझे व्हिडिओ बघता, मटेरियल डाउनलोड करता, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर त्यामुळे मी असे केले भावांनो, जर तुम्हालाही माझे मटेरियल डाउनलोड करायचे असेल तर सर्वात आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनवर क्लिक करा व लगेच माझे मटेरियल डाउनलोड करा.